पावशी धुरंधर खेळाडू आणि दोन्ही संघांच्या संघ नायकांना इथे विनंती केली जाते आपण टॉस साठी या यूपीएल अंडर प्रीमियर लीग प्राइड ऑफ पावर्स फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलीवर आयोजित यूपीएल चा थरार आणि एक नीटनेटकं आयोजन आणि परफेक्ट टायमिंग मध्ये स्पर्धा स्टार्ट करायची परफेक्ट टायमिंग मध्ये खतम करायचे हे वैशिष्ट्य राहिले या स्पर्धेमध्ये आणि गेले 10 दिवस तो थरार इथे आपल्याला अनुभवायला मिळाला होता यूपीएल अंडर चॅम्पियन ट्रॉफी प्राइड ऑफ पावर्स म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं ज्या ट्रॉफीकडे पाहिलं जातं तर यूपीएलचा थरार इथे संपवला आणि 30 मुलं एकत्र येऊन पावर्सचे धुरंधर खेळाडू यानंतर खेळण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील सामन्याला सुरुवात होते धावांची आवश्यकता होती 26 आणि यावेळी स्ट्रायकिंग एंडला ईशान आणि नॉन स्ट्राइक एंडला इथे साहो पाहायला मिळते बॉलिंग मार्गमध्ये युसुफ राईट हँड राऊंड द विकेट 26 धावांचं लक्ष काय घडणार काय बिघडणार कोणता संघ विजयी ठरणार पहिला बॉल मिड विकेटला खेळलाय जम्प केलंय शानदार फिल्डिंग पेश करतोय राज तोडणकर आहे त्याला माहिती एक एक बॉलची आणि एक एक रनची काय किंमत आहे जम्प केलं डाइव केलं बॉलला सेव्ह केला टच बॉल पाहायला मिळतोय जी हाँ अच्छा क्षेत्ररक्षण वहां पर देखने मिला यूसुफ अगली गेंद लेकर राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे सामने फलंदाज है जी हाँ पंच आउट खेला मुंह तोड़ जवाब दिया गेंद ट्रैवल सीधा बाउंड्री लाइन के बाहर गेंद फरार अफलातून षटकार जी हाँ अच्छी बल्लेबाजी हमें जरूर देखने मिल रही है ईशान के बल्ले से इस बार भी ऑफ साइड की दिशा में गेंद ट्रैवल हो रही है सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रन के लिए अगर 2 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ रहा है वो 8 रनों पर जरूर दोनों भी बल्लेबाज 26 रनों का पीछा करते हुए मैदान के अंदर नजर आ रहे हैं आज के इस प्रतियोगिता के दूसरे दिन का 7वां मुकाबला मैदान के अंदर रंग ला रहा है जरूर 26 रनों का टारगेट रखा जा चुका है 26 रनों का पीछा करते हुए नजर आ रहे हैं 26 रन में से 8 रन माइनस हो चुके हैं जरूर अगली गेंद लेकर युसुफ ऑन द मार्क या आधीचा फटका अतिशय अप्रतिम कट केला गेला होता यावेळी स्ट्रेट खेळलाय राज तोडणकर आहे मिड ऑनच्या दिशेने बॉल फील्ड करतोय डॉट बॉल येतील यावेळी कमबॅक करेल का युसुफ कारण पहिल्या 2 चेंडूमध्ये 8 धावा त्याने खर्च केला आणि त्यानंतर आलेला इथे डॉट बॉल आहे परफेक्ट जॉब पाहायला मिळतोय कमबॅक करतोय युसुफ इथे आलाय डॉट बॉल ईशानला ठेवलं गेलं शांत यावेळी युसुफच्या माध्यमातून पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त धावसंख्या पाहायला मिळते ती 8 अजूनही 18 धावांची आवश्यकता 15 चेंडू आणि 18 धावांचं समीकरण इथे राहणार आहे जी हाँ आने वाली देखने जाएंगे तो 15 गेंदे शेष है और 15 गेंदों में जीतने के लिए 18 रनों की जरूरत है स्ट्राइक पर जरूर अब साहिल देखने मिलेंगे तो नॉन स्ट्राइक पर ईशान देखने मिलेंगे अच्छी बल्लेबाजी दोनों की तरफ से हमें देखने मिलने वाली है इस प्रतियोगिता में अगर बात करेंगे ईशान की तो ईशान के बल्ले से जरूर पहली ओवर में एक षटकार लगाया गया था गेंदबाजी मार्ग पर दाखिल हुआ है न्यू गेंदबाज राज अपने ओर की पहली गेंद लेकर साहिल के लिए राइट हैंड बल्लेबाज साहिल मतलब सायोचा बोलबाला सायोचा दमखम साईचं सामर्थ्य पहिलाच बॉल परफेक्ट स्ट्रेट ड्राइव्ह फॉलो थ्रू मध्ये फील्ड डॉट बॉल पहिलाच बॉल अचूकता आणि त्यानंतर फटका खेळण्याचा सायोने प्रयत्न केला परफेक्ट मिडल झाला नाही मिस टाइम शॉट फॉलो थ्रू मध्ये राजने बॉल फील्ड केलाय पहिलाच बॉल डॉट जी हाँ राज की तरफ से हमने अच्छी गेंदबाजी हर एक मैच में देखी है और इस मैच में भी अच्छी गेंदबाजी करते हुए इस बार जरूर लेकिन मुंह तोड़ जवाब दिया ब्लॉक में जरूर गेंद डाली थी गेंद को ट्रैवल्स किया है सीधा बाउंड्री लाइन के बाहर गेंद फरार अफलातून षटकार जी हाँ इस 6 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर 14 रनों पर जा पहुंचा है अभी तक यावेळी शानदार फुटवर्क पाहायला मिळालं फ्रंटला आला बॉलला येऊ दिलं त्यानंतर पंच केला स्ट्रेट केला गोलंदाजच्या डोक्यावरून तेज फरार चेंडू फरार 6 धावांसाठी आणि त्यानंतर खेळला गेलेला फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय बॉल फील्ड केला जातोय इथे डॉट बॉल येईल हा डॉट बॉल खूप महत्वाचा ठरणार आहे सायूसारखा हुकूमत गाजवणारा हा फलंदाज स्ट्रायकिंग एंडला आहे राजवरती राज करतोय परंतु राजला इथे कमबॅक करून दाखवावं लागेल रोखावं लागेल परंतु यावेळी फुल टॉस चेंडू आहे अय्यांने बॉल फील्ड केलाय 1 रन घेण्यात सफल ठरलाय एका धावेने धावसंख्या मात्र इथे पोहोचेल ती यावेळी षटक क्रमांक सुरू इथे दुसऱ्या धावसंख्या पाहायला मिळते 15 शेवटचा चेंडू इथे बाकी राईट आर्म राऊंड द विकेट ईशानला आतापर्यंत ठेवले गेले ईशान आणि परफेक्ट इथे पाहत राहिले एकमेकांकडे दोघांनाही चकवलं दोघांनाही भेदलं छेदलं आणि मात्र सीमारेषेच्या बाहेर जाऊन मात्र बॉल पाहायला मिळतोय 4 धावा
जी हाँ, जिस तरह से मैंने कहा कि दोनों जन एक दूसरे का मुंह देखते हुए हमें मैदान के अंदर नजर आए, लेकिन ये 6 रन आपको महंगे पड़ सकते हैं। उसके लिए मुझे एक बात याद आई, तो कहते हैं ना मुन्ना ना, ऐसी गलती दोबारा मत करना, क्योंकि ये 6 रन आपको अंतिम में जरूर भारी पड़ सकते हैं। जी राजा सर। यस, इथे चूक झाली, चुकीचा फायदा मध्ये इथे मिळाला आणि टप्पा इथे चुकला आणि साहोने इथे मात्र धमाका केलाय, शानदार षटकार इथे ठोकवलाय, चर्चा करावी लागते, बातचीत इथे करावी लागले। जी हाँ, उसी के साथ जिस तरह कहते हैं ना कि गलती को माफी नहीं, वही हमें देखने मिला है। स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 21 रनों पर। राज तोरंकर गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है, हल्के हाथ से खेला, डॉट घेण्यात हुई, कोई रन कोई नुकसान नहीं। ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवला बॉल गेला, कट करण्याचा प्रयत्न पॉइंटच्या दिशेने, परंतु इथे फटका लाजवाब आहे, संधी मिळत नाहीये, बॉल जातो सीमारेषेच्या पलीकडे, मिळतील इथे षटकार आणि हा विजयी षटकार इथे ठरतोय आणि हा सामना मात्र इथे जिंकला गेलाय। आरुष स्पोर्ट तुळसुंदे संघाच्या माध्यमातून वेल डन बॉयज, विजयी संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि उपविजेता ठरलेला पुढील सामन्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा। यानंतर आणखीन एक बिग हिट सामना इथे आपल्याला पाहायला मिळेल, एका बाजूला अम्मार 11 तर दुसऱ्या बाजूला पावर्सचे धुरंधर खेळाडू। चला टॉस साठी या, अम्मार 11 आणि पावर्स। जी हाँ, इस प्रतियोगिता के दूसरे दिन का 8वां मुकाबला मैदान के अंदर रंग लाने वाला है। एक तरफ अमर 11 तो दूसरी तरफ पावर्स टीम। दोनों की टीम के कप्तान कमेंट्री बॉक्स में टॉस के लिए आ जाए। आणि याच दरम्यान गवडे मॅडमच्या शुभ हस्ते यानंतर होणार अमर 11 विरुद्ध पावर्स हा सामना आणि त्याचा टॉस इथे केला गेलाय। टॉसचा बॉस कोण ठरतोय पाहूया। टॉसचा बॉस ठरले ते अमर 11 आणि काय डिसिजन घेते इथे पाहूया।